Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. प्रताप सिंह राणे साहेबांचा आशीर्वाद प्राप्त झाला की सायकल पार्टी होणार आहे, दोनच उरणार आहे। आज विरोधी पक्ष नेते असो काय त्यांचे आमदार असो, आमदार उरले दोन आणि ते दोन कित्याक म्हणतात ते तुमका काही दिवसांनी कळतले की कित्याक दोन म्हणतात। काँग्रेस सायकल पार्टी जातली म्हणून बीजेपीचो देवेंद्र फडणवीस जाहीर उलयल्या उपरांत विश्वजीत राणेन काँग्रेसीचे दोनूच आमदार म्हणून आपल्या फेसबुक पेजीर उलोवन दाखयले। सिनियर राणे राजकीय संन्यास घेता अशी तेन्नासावन चर्चा चालू आसा। सिनियर राणेच्या पर्ये मतदारसंघात ज्युनियर राणेन लक्ष घातला, ताची घरकान्न कार्यावळीक दिसती पडटा। वेंचणुकेक उबी रावतली काय म्हणून विचारल्यार तिची ही जाप। व्हाट अबाउट युअर इलेक्शन मध्ये तुम्ही रावपाक सोदता कशें? They will discuss that at an appropriate time. Okay. Not today. Okay. विश्वजीत राणेन काँग्रेसीचे दोनूच आमदार कित्याक ते कांय दिसांनी कळटले म्हणून उलयल्या उपरांत अजून मेरेन सिनियर राणेन कांयच प्रतिक्रिया दिल्ली ना। ज्युनियराचे घरकान्नीचे रुपान पर्याक नवो उमेदवार मेळटा काय कितें म्हूण चर्चा। प्रुडंटा खातीर सिद्धार्थ कांबळी।